नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम गाईडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। मी बालाजी तुमच्यासाठी आज पुन्हा एक नवीन लेक्चर घेऊन आलेलो आहे। मित्रांनो, पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण त्रिकोण कसे मोजायचे हे शिकलो होतो। आज आपण चौकोन कसे मोजायचे हे या लेक्चरमधून शिकूयात। तुम्ही जर आतापर्यंत आपला टेलिग्राम आणि फेसबुकचा प्लॅटफॉर्म जॉईन केला नसेल तर या दोन्ही लिंकवरून ते प्लॅटफॉर्म जॉईन करून घ्या आणि पाठीमागच्या पण व्हिडिओचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला हा पण व्हिडिओ समजेल। आणि याच्यानंतर आपण एक नवीन व्हिडिओ घेणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला चौकोन आणि त्रिकोण या दोघांची बेरीज म्हणजे कॉम्बिनेशन असेल। आणि ते व्हिडिओ समजण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओचा अभ्यास करणं, पाठीमागच्या व्हिडिओचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे। ते तुम्ही करून घ्या, चांगली प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला दोन्ही व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजून जातील। तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडेसे इजी प्रॉब्लेम घेणार आहोत, कारण तुम्हाला जो मी नेक्स्ट व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे त्यामध्ये हार्ड लेवल घेणार आहे आणि ते समजण्यासाठी ही फक्त एक बेसिक लेवल असेल। चला तर मग आजच्या व्हिडिओमधल्या पहिल्या क्वेश्चनला सुरुवात करूया। तर आता आपण पाहूया चौकोन कशा प्रकारे मोजायचे ते। ज्यावेळेस दोन्ही साइड कॉमन असतील किंवा समान असतील, म्हणजे समजा इथे 3 चौकोन आहेत आणि इकडच्या साइडला पण 3 चौकोन आहेत, म्हणजे दोन्ही बाजू समान झाल्या, त्या टाइमला आपल्याला काय करायचे, या बॉक्समध्ये 1 2 आणि 3 अशा प्रकारची मांडणी करून घ्यायची। आता इकडे जरी मांडली तरी 3च येईल, म्हणून मी एक साइडच करत आहे। आणि त्याच्यानंतर यांचा वर्ग करून त्यांची बेरीज करायची, म्हणजे 1 चा वर्ग प्लस 2 चा वर्ग प्लस 3 चा वर्ग। ओके, याचं जे आन्सर असेल ते आपलं फायनल आन्सर असेल, म्हणजे यांची जी बेरीज येईल 1 चा वर्ग 1 प्लस 2 चा वर्ग 4 प्लस 3 चा वर्ग 9, म्हणजे टोटल चौकोन किती मिळाले आपल्याला, 14 मिळाले। म्हणजे या फिगर मध्ये टोटल चौकोन हे 14 आहेत। दुसरा एक क्वेश्चन घेऊ आपण, त्याच्यामध्ये पण थोडीशी तुम्हाला क्ल्यू येऊन जाईल। दुसरा क्वेश्चन पाहूया। तर आता हा क्वेश्चन पहा। सर्वात सुरुवातीला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला चौकोन मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे 1 हे 2 हे 3 आणि हे 4। त्याचप्रमाणे इकडची पण साइड मोजून घ्यायची, ही पण 4च येईल, मग लिहायची काही आवश्यकता नाहीये। सेम पहिल्या क्वेश्चन प्रमाणेच आपल्याला याला पण सॉल्व करायचं आहे। 1 चा वर्ग अधिक 2 चा वर्ग अधिक 3 चा वर्ग अधिक 4 चा वर्ग, अशा प्रकारे सॉल्व करून घ्यायचं आहे आणि यांची बेरीज करायची। तर 1 चा वर्ग हा 1, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9 आणि 4 चा वर्ग 16। ओके, तर यांची बेरीज करून घ्यायची। तर हे 16 आणि 9 25, 25 आणि हे 5 30, म्हणजे टोटल चौकोन किती झाले या फिगर मध्ये, 30। ओके, अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चनची मांडणी करून सॉल्व करायचं आहे। तर आता पुन्हा दुसरा एक क्वेश्चन पाहू। तर आता हा क्वेश्चन पहा। या क्वेश्चन मध्ये थोडासा फरक आहे। ते फरक म्हणजे काय, की हा 1 हे 2 हे 3 हे 4 आणि हे 5 आहेत। ओके, पण आता हे उभ्या मांडणीमध्ये समान चौकोन नाही आहेत, म्हणजे एकाच्या साईडला 1 हे 2 हे 3 आणि हे 4 आहेत। तर अशा ठिकाणी आपल्याला आपली पहिली मेथड लागू होणार नाही। म्हणजे मी पहिल्यांदा सांगितलं होतं तुम्हाला की सरळ सरळ 1 चा वर्ग करायचा, 2 चा वर्ग करायचा, 3 चा वर्ग आणि त्यांची बेरीज करायची, ही मेथड इथे लागू होणार नाहीये। तर इथे आपल्याला थोडासा बदल करायचा आहे। तर तो बदल काय करायचा आहे तो लक्षात घ्या। इथे पहा, इथे काय करायचंय की हे 4 गुणिले 5 करायचे अधिक 3 गुणिले 4 करायचे अधिक 2 गुणिले 3 करायचे आणि त्यानंतर 1 गुणिले 2 करायचे। म्हणजे याची मांडणी अशा प्रकारे करायची, 4 गुणिले 5 अधिक 3 गुणिले 4 अधिक 2 गुणिले 3 अधिक 1 गुणिले 2, अशा प्रकारे यांची मांडणी करायची। तर हे या दोघांचा गुणाकार झाला 20, मी ते खाली लिहितो, प्लस या दोघांचा 12, त्यानंतर पुन्हा या दोघांचा 6 प्लस हे 2, म्हणजे आपल्याला टोटल किती मिळाले, हे 6 आणि 2 8, 8 आणि 12 20, 20 आणि 20 40, म्हणजे या फिगर मध्ये टोटल चौकोन किती आहेत, 40 आहेत। मित्रांनो, असे सोपे क्वेश्चन आपल्याला आयोग विचारणार नाहीये, पण आपल्याला ही लेवल यासाठी घ्यायची आहे की आपण जो पुढचा व्हिडिओ घेणार आहेत त्यामध्ये खूप हार्ड क्वेश्चन आहेत
आणि ह्या क्वेश्चनची प्रॅक्टिस करणं आणि ही बेसिक लेवल समजणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. कारण हा व्हिडिओ जर तुम्हाला नाही समजला तर पुढचा व्हिडिओ थोडासा कठीण जाईल. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा आणि थोडेसे तुमच्या मनाने पण क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करा. तर आता हा क्वेश्चन पहा मित्रांनो, हा क्वेश्चन फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. हा क्वेश्चन होमवर्कसाठी आहे. तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा आणि प्रत्येकाने मला कमेंटमध्ये आन्सर द्या. म्हणजे काय होईल माहिती आहे का, एक तर तुमची प्रॅक्टिस होईल आणि या क्वेश्चनमुळे तुमचे एक तर बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतील आणि एक तुम्हाला सवय होऊन जाईल की होमवर्क करण्याची. कारण इथून पुढच्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारणार आहे आणि प्रत्येकाने या क्वेश्चनचं आन्सर द्या. म्हणजे मला पण लक्षात येईल की माझी मेथड तुम्हाला कितीपर्यंत समजत आहे आणि मला पण थोडीशी इम्प्रूव्हमेंट करता येईल की किती जणांना समजलं आणि किती जणांना नाही समजलं ते त्यावरून. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा आन्सर तर तुम्ही देणारच आहे. तुमच्या प्रत्येक फ्रेंडपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.